हन्नी अनि कितल वेळा येत्ताकी मक्कंतू रकून रकून पूर धावून गेले हंगी रब्बून सुमार वेळदल मोहावे अबा पायु कोट प्रदुक्तस हन्नी मात्र पत्तो नांती तीन सडी बारा केत म्हण सांगला मुगो आणि के गंटी इत्र मारायती तू हंगे रपच नाही येशी मग काय हंग रप करेला तुवे मग इत्र वेळ रपच जाय नको भितर वत्तु गो तिने काल म्हणलेलते सडी बाराला गेत्ता म्हणून 11 गंटे काय येत म्हणून फोन येईल सकाळी हा तुम्ही त्यातना 9च्या गेलेली ती मी गेला गुलेली ती आत्तकी अनेकड़ंती येत ती हो होईवे हे विषय तू मग संगिले ना मुगो खंचर येत खंय ती तान्नी सुरवेरी बसर येऊच म्हणले किल खंय कಡೆ तंका ट्रैन टिकेट मेळ्ळी खंय पुण्यंतू तशी दानु ಒಗ್ಗಿ ಪೌತತಿ ಥೈದುಕು ನಮಿ ಕಾರ್ಕೊಂಡು ಎತ್ತತಿ म्हण सांगला हो तांगेल कारबचके क्लास जा कोरकानी गो हा पहिली सत्येंद्र सांगला गो कार रेवच्या पुरती हंग कारबचक जाग दवका म्हटला तटीनी बंदुनु एक सांशी शेड्ड करे म्हण सांगला गो हो छल्ल कन्नक गांगे नी पळे तन्नी ट्रैनर ಎತ್ತಸತ್ ನಾವು म्हणता ರೈಲ್ವೆ ಸ್ಟೇಷನ್ ಅದಕ್ಕೂ ಹಂಗ ಬಡೆ ಕರ್ಕೊಂಡ್ಗೆ ನೆತ್ತತಿ ತಕಾರ ಹಂಗ ಸುಡ್ತನಿ ವಾಪಸ್ ಹೊತ್ತ ಬಾ हो होईवे त्या बॅग भितर घरची नक्रे विश्वनाथ ते ಎದ್ರ ಎಕ್ಸಾಮ್ ಕೂಡಸ್ಪಡೆ ಥೈಂದವೆ ರೀ ಓ ಹೋ ಹೋ ಇಲ್ಲಿಂತ್ರೆ ಅಮ್ಗೆಲ್ ಮುನ್ನೆ ಕಿಟ್ಲು ಹೊಡ್ದಲ್ಯಾ ಯಾಗಪ್ಪತ್ತ तू ಹ್ಯಾಂಡ್ ವಾಶ್ ಕೆಲ್ಲವೆ ಮಮ್ಮಮ್ಮ हत्तक वासन आगो पुत्ता साबून घाल हत्तीचं धुवून येईल गो हा आमगेल सुगंधील धुवूनवे फुटकाय तुकाय जोरस निगेल नाती मला नाती मायनो तीन तुमगेल हात वास येतच म्हणलेल नाही हात धुल्लावे म्हणलेले वाश केलावे म्हण निमगिलेले ಅಮ್ಮ ತಿತ್ಲ ದೂರದಕ್ಕೊಂಡು ಟ್ರಾವೆಲ್ ಕೋ ನೈಲಿಂತ್ನೇಗೋ ಹಂಗ ಪ್ರದ್ ಉಳಿದಲ್ಲಾಗೋ ಸುರ್ವೇರಿ ನಾವ್ನ್ ಕೋರ್ನು ಕಡೆ ಬಿತ್ತರ ಎತ್ತದ್ಕೋ ಮಿಗೆಲ್ದು ಕಸಮಣ್ ಮಕ್ಕ ಗೊತ್ತು ನಾವೇ ಹಾವ್ ಸುರ್ವೇರೀತಿ ಬಣ ಉಜ್ಜ ಕೋರ್ನು ಉದ್ದ ಕತ್ಕತೀ ತಪ್ಪೊಂದವರ್ಲ ವಚ್ಚತಿ ನಾವ್ನು ಚೀ ಬಿತ್ತರ ಏತಿ आमगेल सुगंधी केशव चरडू प्राईलिंती तन्नी सुरवेर नाव घेतात काय बैरासानी कांदवर गोवन मला अय्यब्बा नल्ल मगेर आराम दल गो अम्मा घर मात्र कसने चेंज करनी तुम्ही तशी तस त्याने मद्दाळ पळेतना वंखार येता कसं करचे 2 दिवसाक अडजस्ट कोण घेऊ का सुगंधी तू हेंची घरांत होडदलेल म्हण विसर नाका ऐकतेतना सूर करतवे यू कीप क्वाइट केश बैसाती मम्मी हाव विनोता कलटू खेळचवे मुन्ना हंगा भितर खेळ ते प्रमस्त गलीज असता अंगापुर धूळी लागता धूळी गेली कसने ना गो काल तिथले तिने क्षणा उद्दा घाल झळला गो पुटस गो तुगल दुवे खेळच सुडियत गो थई कसने शाण घाल झळलावे शी वाक वाक तशनी म्हणचे पुट्टा थंय लायक देत खेळच्याक धुळी गेली कसं नाही असं ना क्लीन असते थंय वस विश्वनाथना विनोदक असत की पळ तांगेलोट खेळ होई गो देवा हांव संगील करेक्ट गो मा थंय कसने धुळी असना आरामार खेळयत ये सुगंधी तू चिक्की सांग गो तिका असल कಡೆ येईल तेन्ना खेळका गो आमक थंय अंतू अंगण खेळचे योग ना हंग होड हितलस हंग अणस्को चरडू खेळ गो चिके फ्रेश वारी घेवो होई गो सुगंधी हितल प्रक्लीनस गो अंगणातंत एक चुरू कोईर ना गो तुगे लम्मन सकडांक काम दिला गो माकय काम दिला गो तसवे आमगेल सुगंधी नेसताना घर पुरा चकचकी दावका म्हणू सकडांक काम दिला गो तसवे पूरे जनने पुटा कोंदावर लागो चरडा खेळच सोड गो मम्मी कई हावे रोज प्लांट पडले लग्गी दुकुन पळयता प्लीज मम्मी वच्चे सोडी तुक संगिल कळना मुन्ना रोज चंदस्ता तका कंटस्तमा अप्पळरी हायदत हत्तक विनोदक असते नवे ती पुरा सांगते नवे प्लीज मम्मी
खेळचे सोड गो सुगंधी हंग पुणी चरडक फ्रेश वारी मेळो ग्रीनरी आणि पळवो चांग गो तिका होई गो सुगंधी आम्ही हड्डू उलयतना ते चरडन पापांग बैसून कसं करचे खेळचे सोडी हा दायत मुना चंद कोण खेळका आणि हात पाय पूर्ती धुवून घेऊन भितर येऊ का कळवे अम्मा खेळचे सोडली मस्का मारल्याल पुरो खेळच्या वस चरडा कसने खाऊच्या पिवच्या दिला गो होय ना आम्ही तिथल्याची आईस्क्रीम आणि खाऊन येईली ती आणि करेक्ट 1.5 घंटे लागतील जेवचे हा सही मो ती खेळच्या सोडी मुन्ना केअरफुल जाऊन खेळा हुशारो ओके मम्मी यू डोंट वरी बाय हाव नित्य वेळ झाले हुन्नी आणि की पत्ता ना मुगो अयो मारे तिथिगल विषय कसन सांगचे एक रंदप कोरचक एक वेळ करत पळ मारायती बुरी भोजन करत की म्हणलं का तिथलं वेळ करत गो हगोर मला हगोर गो चुरक साणी ना तिका मक्कंत सांगून सांगून पूर देत पळे हाव संकटीन काम कर का गो ती गेले बुद्धियंत किंची काम कर ना गो सैबिनी होय वे माई आणि वनमलक्का हा पोलोडी प्रकर्त खैमो ताक बरं टाइम कशी ओ तुम्ही आणि हेल्प करतात की म्हणून नव्हे अधिका प्रसंगुल्लो न कती अम्मा त्या काम करचे दत्वे प्रायदानी वेती का तशी नाही गो वनमालक हा पोलोडी करता म्हणून पुराजन सांगतात नव्हे माय काही की हेल्प करतात की म्हणून निमगिले तिथले साहेबीनी कसले कोपतो तू अम्मान कोर्चुकाला पूरा काम केला आता तुम्ही यशने निमगिला अम्माक बेजार दाय नव्हे असं सोड गो सुगंधी कसं की एक मैंगेल वेर प्रीती निमगिलेले तक कसले त्याने मने जोर करत तू तुक काम चढतात की म्हण नव्हे घरान तू फुटा म्हणो सगळो दिस काम कोर न गोपता आता मी गेला वस्त पडे त्यातनं काम करताना कळली प्राया कालो त्याने मने काम केले आता मंतर कलर ते पुरा बाहेर पडतच पडे एक केल्यार एक दाय ना गो उठल्यार दुखता बसल्यार दुखता कसं कोरका म्हणू कळना गो पुता हा आता तुका प्राया काल गो मा काम करताना कळना मंतर कलर पुरा बाहेर पडतो गो पुता रेस्ट घे मध्ये मध्ये रेस्ट घे माकत केदना तुगले येचन गो पळेल्वे अम्म म्हण चकाची अम्मल प्रीती कोणाचने दिवचे साथ तुमगेलम्म दूर बैसून कितलं पुरा उलयता ती बरी फुटका ईदल हिका काम मात्र करचे दायना म्हणू मागशीन तुलन कितलं उलयता ती तुमकंत दोळ्याक वचना मो पळा येती अम्मन संगीला ऐक येते सकडोलेದ್ರ मर्याद काण गो मारायती आणि तुम्ही कसे असत मामानो आराम असत नव्हे हा हे प्रायरी तोंड बांधून नसकरे कसनेची निमगुच्या गेल्यारी बीपीएस शुगरस म्हणता ती त्या प्रायकून घेवची पशी न तर बशी चांग नाही रे पुता त्यांनी सांगचे समान नव्हे मावानो त्यांनी खाऊका तिची आता आम्ही खाऊचे प्राय हो खाऊ का दलरी कंट्रोल कर का आम्ही बरे आता कंट्रोल कर का आणि तुमका बीपी शुगर तिथले प्रास्ताना कंट्रोल करचे चांग नव्हे त्यांनी तुमगेले चांग सांगचे नव्हे होई रे पुता आमगेल मी गेला अम्माई तशीच्या बा मस्त कंट्रोल करता घ्या म्हणरी खाय ना गो तसवे ती होई भाई मैंगेल कंट्रोल मला कंट्रोल यद्दी खाय ना ती हा हे बीपी शुगरच पुराण आसिलेंची ताके तू दी मोन्ना आसो त्या प्रासो नाही रे केशवा तुके एक प्रश्न निमगू का म्हणो दलरी तू बेजार कोण घेत की म्हण भाई रे मिगेल माते केसा बागी नव्हे होई रे पुता तुगेल केस कसन जाले म्हणो मक्क माती बोन केस असील म्हणो केशव म्हण नाव दवरल खे तुमगेल दुवे खोरडीक दलेल मामानो इतल केस वरलात एवे केद नुवत की गोत ना आमगेल केशव भारी खुशाल करता तसल मिगेल दुवेन कसं केल रे मिगेल दुवा तश प्रभात दितल नाही गोतस कसं की तमाश करतस नव्हे सांग
तुमगेल भारी चांगे बा ते कसं म्हणली तिका फुटका आहे पिशीनवे फूट कोण मागीर फूट करच्या कसने मेळनाशी तीन मिगेल ಮತ್ತೆ हात घाल्ले ಒಳ್ಳೆ ಐತಿ मिगेल ಮತ್ತೆ ಪುರ ಪುಟಕ್ಕಿಲ್ಲ आणि ಸೈಡ್ ಅಂತ ತೊಡೆ ಬರ್ಲ त्याकेतन फूट करतके ಗೊತ್ತ ನಮಕ್ಕ दिस इज टू मच केश हाव तवळ तुकून पळयतस गो बमणाक केश केश म्हण कसले कापयता नाव काणप्पू चेनेच गो बमणाक केश म्हण आपण खावाय सांगेल मायनो तिगेल फ्रेंड्स पुरा बमणाक दोन्ही अक्षरांत आपयतात के म्हाकाय तुमका दोन्ही अक्षरांत तापोवका कशी आपोवचे तुमगेल नावाचे सुरवे अक्षर काडचे की कडेचे अक्षर काडचे म्हण निमगेली सुरवेचे अक्षर काढली म्हणरी कसं जात संगती केशವಂತೂ के कलर शव वर्ता अयोयो अयोयो हा ताची खातीर हांवें केशा म्हणून आपय गो म्हणलें आतां हांव केस नातील केश येवू तुमगेल बायल केशा केशा म्हणून आपयता म्हाका हो सुगंधी भावजी आराम असत्वे तुम्ही आम्ही पुरा आराम आसा ताका तू आनी भावाजी कशी आसा ती भावाजी पत्तो ना बा आम्ही पुरा आराम असती हन्नी चार केली पण हरच्या चमकली ती ರಂದಪ್ಪನಿ ದರ್ಲಿ ಗೋ ಹಾ ರಂದಪ್ಪನಿ ದರ್ಲಿ माई निघू सुगंधी चरडा हाव लावचवे चरडा कनी तू लावत नका हाव लावयता हाव लावेला मात्र तीन जाऊचे होईवे वाटेंत वाण हडचवे उन सीत गुरडूचे लायक नवे तू गुरडीत की हाव गुरडून दिवचे नाखोने तू वाटेंत वाडचे नका गुरडूचे नका उद्दाची के हून करचे दावेरी हो तुम्ही सकाळी हुनूद पिवचवे माक माते कवचे निगो सुगंधी तप्पोनु कडेरेक होडैदनंत नीवो घालतो गो उद्दा हून करचे सांगिले पिवचने वाट्टी धुवचाक सुरवेरी हुनूद कंतो वाट्टेनी धुवूनु कडेर वाण लावची चरडा खावे हो होईवे उत तप्पोचे दवरता तो पनी चंद कोरनो धुवूनु कडेरी हुनूद तप्पोचे दवर होन्ने मागीर हांव येता वाट्टी गिट्टी आनी हुनूद कन तू धुवची नाका त्यापर हांवची धुता नायत गो सुगंधी